नमस्कार, कारवार न्यूजात तुमचे स्वागत करता। श्री शिवाजी महाराज समिती माजाळी आणि विनस फिटनेस सेंटर माजाळी यांच्या वतीन रक्तदान शिबिर झाले। कारवार तालुक्याच्या माजाळी गावात प्रप्रथम जाऊन रक्तदान शिबिर झालो। स्थानिक लोकांच्या सहकार्यात श्री शिवाजी महाराज समिती आणि विनूस फिटनेस सेंटर यांनी हो शिबिर आयोजित केलो। भविष्यात कोणाक बी स्थानिक लोकांक इलाजासाठी रक्ताची गरज पडल्यार आताची युवा पिढी रक्तदान करूक फुडें येवंक जाय आणि रक्तदान मार्फत दुसऱ्यालो जीव वाचोवक जाता हेचे बद्दल जागृत केले। ह्या शिबिरात खूप लोक येऊन रक्तदान केले। राष्ट्रीय महामार्ग विभाग मंगळूर वतीन हट्टीगेरी लागी नेक्स्ट मिनी दुकानाचे उद्घाटन जिल्हाधिकारी मुल्लई महिलन यांनी केले। नेक्स्ट मिनी दुकान उद्घाटन करून नंतर उलयले जिल्हाधिकारी मुल्लई महिलन राष्ट्रीय महामार्ग जनजीवनाचो एक भाग जावन आसा। सुगम संचाराबरोबर प्रयाणिकाक उत्तम सेवा मेळू जाय अशी सरकारालो विचार आसा। तशें म्हणून महामार्गार प्रवासी लोकांक पूरक वातावरण करतेत आसात। नेक्स्ट मिनी मार्फत गुणवत्तेचे आहार आणि सेवा दिवचे हे बरे प्रयत्न जावन आसा। तशेंच महामार्गार प्रयाण करच्या आवयक भुरग्याक स्तनपान करूक व्यवस्था करून दिवचे, सगळ्या टोल गेटा लागी फिडिंग सेंटर सुरू करचे बद्दल विभागान बेगी क्रम घेवंक जाय अशें तेमी सांगले। राष्ट्रीय महामार्ग योजना निर्देशक शिशु मोहन, IRB CGM मोहनदास आणि इतर लोक उपस्थित आशिल्ले। युवा ब्रिगेड कुमटा वतीन दुसऱ्या टप्प्यात चंदावर लागी तेबरी हॉळाच्या ब्रिजाचेर साइडवॉल बांधून दिले। चंदावर लागी तेबरी हॉळाक आशिल्ल्या ब्रिजाक दोन्ही सायडान ऑल नाशिले। गेल्या थोड्या दिसा फाटी एक साइड वॉल बांधून दिले। युवा ब्रिगेडान आता अनेक साइडाक बी वॉल बांधून दिले। युवा ब्रिगेडाला ह्या कार्याक स्थानिक लोकांन धन्यवाद अर्पण केला। रोटरी रोजगार योजनेत 5 गरीब लोकांक कपड्याचे उद्योग सुरू करूक फुकट कपडे दिले। कोरोना लॉकडाऊन, हुंवार, खूप प्रमाणात पावस असे खूप इतले कारणान लोक त्रास काडतीत आसात। तसल्या लोकांक निवड घेवन तेमकां एक स्व उद्योग लावन दिवच्या उद्देशान रोटरी क्लब अध्यक्ष साईनाथ देसाई हेमी स्वखर्चान कपडे हाड 5 गरीब लोकांक वितरण केले आणि भविष्य जीवनात हे कपडे विकून स्व उद्योग करूक प्रेरणा दिले। रोटरी क्लब कारवार इन्नर व्हील कारवार वतीन कारवार शहराच्या कळसवाडा श्री दुर्गादेवी देवस्थानाच्या आवारात फुकट कपडे दिवचे कार्यक्रम आयोजित केले। उद्योग करचे मन सगळ्याक उरता, पण उद्योग सुरू करूक भांडवल घालूक साध्य जायना। तशें म्हणून स्वखर्चान कपडे हाडिलात। हे कपडे विकून आणि ह्या कपड्याचो धंदो करून तेमी मुखार जीवन करूक साध्य जातले असे रोटरी क्लब अध्यक्ष साईनाथ देसाई हेनी सांगले। अफगाणिस्तानच्या काबूल हिंगा काम करतालो कारवार तालुक्याच्या कडवाडचो एक युवक सुरक्षित आपल्या घराक पावलो। कारवार तालुक्याच्या कडवाड ग्रामाचे हेमंत कांबळे अफगाणिस्तानाच्यान सुरक्षित स्वगृहात येवन पाविल्ले व्यक्ती जावन आसात। गेल्या 12 वर्सांच्यान अफगाणिस्तानाच्या काबूल हांगा अमेरिकन खासगी कंपनीत हेमंत हेमी काम करताले। ऑगस्ट 15 तारखेक तालिबानान काबूल वशात घेईल तेन्ना हेमगेल्या कंपनीच्या कर्मचारी लोकांक US आर्मीन भद्रता दिली। भायर वचूक अवकाश ना आशिल्ल्यान कसलो त्रास बी जालना। जेवण खाणाक आणि उदकाक कसली समस्या जालना। आम्ही काम करते आशिल्ल्या कंपनीत आमकां देली मिडला पावयले। एकच कंपनीचे सुमार 24 लोक आम्ही एकच कडेन आशिल्ले आणि कंपनीन बी आमकां खूप मदत केली असे हेमंत यांनी सांगतात। ನೀವು ಹೇಳಿದ್ದೆ ಬರ್ತಾರೆ, ನಾವು ಬೇರೆ ಇದು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗುದಿಲ್ಲ। ಬೇಗ ಬಂದ್ರೆ ನೀವು ಅವರು 17 ಬಂದರೆ 3-4 ದಿವಸ ನಂತರ ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ। ಅವರು ಬೇಸಲ್ಲಿ ನಿಲ್ತಾರೆ ಅಲ್ಲ, ಬೇಸಲ್ಲಿ। एक नजर घाल्या फालेच्या पंचांगाचेर। प्रणतं पतितं अथ बुद्धिबलं जनतारणतारयतामिदं
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. कारवार न्यूजच्या समस्त प्रेक्षकांक श्रीकृष्ण जन्माष्टमीची हार्दिक शुभेच्छा. कारवार न्यूज कोंकणी वतीन तुमकां सांगिल्लें की श्रीकृष्णाले वेशभूषा केल्ले तुमगेले भुरग्याले फोटो आमकां सेंड करा म्हण. खूब प्रमाणात फोटो येयले आसात. फोटो दान दिल्ल्या सगळ्याक धन्यवाद.
आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 39 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात मिळालेल्या 39 कोरोना पॉझिटिव्ह केसेसपैकी कारवारा 16, अंकोला 3, कुमटा 12, होन्नावर 6, भटकळ 5, शिर्शी 2, सिद्धापूर 3 आणि यल्लापूर 2 पॉझिटिव्ह केसेस मिळाली। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात भितर 54,791 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। त्यापैकी 53,715 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 315 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते असतात। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात भितर कोरोना पायान 761 लोकांना मरण झाला। आयज इतलत न्यूज मुखार न्यूज खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी। देव बरें करूं। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।